सावंतवाडी तहसील कार्यालयात सोमवारी महसूल सप्ताह पार पडला। त्याचप्रमाणे महाराजस्व समाधान शिबिरही राबवण्यात आलं। आमदार दीपक केसरकर यांच्या हस्ते याचं उद्घाटन झालं। विविध उपक्रम या निमित्तानं राबवण्यात आले। यावेळी प्रांताधिकारी हेमंत निकम, तहसीलदार श्रीधर पाटील यांच्यासह शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजू परब यांसह पदाधिकारी, कार्यकर्ते, शासकीय कर्मचारी उपस्थित होते। आज महसूल सप्ताह अंतर्गत आपण छत्रपती शिवाजी महाराज अभियान हे राबवत आहोत। तर या अभियानाचा उद्देश आहे की सर्वसामान्य लोकांना जे रेशन कार्ड, दाखले, त्याचबरोबर जे काही त्यांची प्रलंबित कामं आहेत त्या कामाबद्दल त्यांनी आमच्याकडे अर्ज दिल्यानंतर त्यामध्ये आपण जर काम होण्यासारखं असेल तर त्वरित करतो किंवा त्याच्यानंतर काही डॉक्युमेंटची पूर्तता केल्यानंतर आपण त्यांना त्या पद्धतीने लाभ देत आहोत। परंतु मी आज इथं उभा आहे की मागील गेल्या 1 वर्षामध्ये जे सावंतवाडी तालुक्यामध्ये जे आम्ही काम केलं त्याचा लेखाजोखा आज मी तुमच्यासमोर 2 मिनिटांमध्ये मांडणार आहे। तर महत्त्वाचं म्हणजे सर्वांच्या आवडीचा आणि जिव्हाळ्याचा विषय म्हणजे 7/12। तर त्या 7/12 संगणकीकरण करत असताना बऱ्याच ज्या चुका झाल्या त्याच्यामध्ये पोट खराब नमूद नाही, कुणाचं क्षेत्र चुकलेलं आहे, कुणाचं नावामध्ये बदल झालेला आहे, असे बरीच प्रकरणं आमच्याकडे येतात। तर अशा प्रकरणांचा प्रायोरिटीने आम्ही निपटारा करून जवळपास 164 इतकी संख्या आहे की ज्याच्यामध्ये आपण गेल्या वर्षामध्ये 155 प्रकरण मंजूर केलेले आहे। त्याचबरोबर अजून ह्या महाराजस्व अभियानमध्ये आपण एक स्पेशल ड्राईव्ह घेतला होता की पूर्वी 7/12 मोठ्या भावाचंच नाव एकत्र कुटुंब मॅनेजर असं लिहिलं जायचं आणि इतर भावांचं नाव हे फक्त वारस रजिस्टरला असायचं। तर त्या लोकांना आपण 7/12 नाव नसायचं। तर आम्ही सर्व तलाठी आणि मंडळाधिकारी यांच्या मार्फत एक विशेष मोहीम राबवून 78 लोकांचं सहिष्णुदार नावं आम्ही त्याच्यामध्ये या वर्षामध्ये लावलेले आहेत। त्याचबरोबर बऱ्याच महिलांचं लग्नानंतरचं नाव बदलतं, 7/12 अपडेट होत नाही। तर असे 130 राजपत्र आम्ही मंजूर केलेले आहेत। त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा आणि जिव्हाळ्याचा विषय म्हणजे संजय गांधी निराधार योजना आहे। त्याच्यामध्ये मला सांगायला आनंद वाटतो की या वर्षभरामध्ये आम्ही 6 मीटिंग घेतल्या आणि त्याच्यामध्ये 1206 इतकी प्रकरण आम्ही संजय गांधींची मंजूर केलेली आहेत। त्याच्यामध्ये म्हणजे संजय गांधी निराधार योजनेमधली 598 आहेत, श्रावण बाळ निवृत्ती योजनामधली 473 आहेत, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती योजनामधले 43 आहेत, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती योजनामध्ये 14 आहेत, इंदिरा गांधी राष्ट्रीय विकलांग निवृत्ती योजनामध्ये 7 आहेत आणि ज्या कुटुंबातला ज्या दारिद्र्यरेषे कुटुंबातला कर्ता पुरुष निधन पावला तर अशा दारिद्र्यरेषे कुटुंबातल्या महिलेला 20,000 रुपये राष्ट्रीय कुटुंब लाभ योजनेचे दिले जातात। अशा आम्ही 6 प्रकरण मंजूर केलेले आहेत। तर अशा प्रकारे आपण काम केलेलं आहे। आणि त्यांनाच संपर्क महसूल आठवड्यासुद्धा आपण साजरा करतो। या निमित्ताने नागरिकांना केली आपले पाहिजे हे सगळे आज जरी आपण या ठिकाणी 3 मंडळाच्या लोकांना बोलवलेलं असेल
तरी तिन्ही तालुक्यामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये हा कार्यक्रम चालू आहे आणि विशेषतः या छत्रपती शिवाजी महाराजांनी लोककल्याणाचा वारसा महाराष्ट्राला दिला. उत्कृष्ट प्रशासन कसं असावं याचं त्यांनी ध्वज संदर्भ संपूर्ण जगाला दिलं. त्यांच्या नावाने जे महाराष्ट्र अभियान चालवलं जातं त्याच्यामध्ये किती भाग आहे त्या सर्वात आज या ठिकाणी अंमलबजावणी होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.